नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे खादाड। तर आज आपण बघणार आहोत टोमॅटोचं सार कसं बनवायचं। तर अगदी माशाच्या चटणीसारखं लागणारं आणि एकदम चविष्ट असं साधं सोपं बनवायला टोमॅटोचं सार कसं बनवायचं हे आपण व्हिडिओमध्ये बघूयात। तर सुरुवातीला आपण साहित्य बघूया। इथे आपण घेतलं आहे 1 चमचाभर बडीशेप, 3 ते 4 त्रिफळा, 1 टेबलस्पून धने, 6 ते 7 सुक्या मिरच्या। हे सर्व सामान आपल्याला पाण्यामध्ये साधारण 10 मिनिटं भिजवून ठेवायचं आहे। चला तर मग आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवूया। साधारण 10 मिनिटं आपल्याला भिजवून ठेवायचं आहे। नंतर आता आपण पुढचं साहित्य बघूया। इथे आपण घेतलं आहे 8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा कांदा, अर्धा इंच आलं, कढीपत्ता आणि 1 वाटी ओल्या नारळाचा किस। नंतर इथे आपण 6 टोमॅटो कापून घेतलेले आहेत। आणि नंतर आपल्याला लागेल फोडणीसाठी 1 चमचाभर जिरं, 1 चमचा मोहरी, पाव चमचाभर हिंग आणि 4 कोकम। तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मगाशी आपण भिजवलेल्या मिरच्या, नंतर बाकीचं सामान, नंतर एक अर्धा कांदा, अर्धा इंच आलं, 3 ते 4 लसणीच्या पाकळ्या ह्या टाकून आपण मिक्सरमध्ये फिरून घ्यायच्या। नंतर त्यामध्ये आपण 1 वाटी ओल्या नारळाचा किस ॲड करायचा आणि मिक्सरमध्ये छान त्याची आपण चटणी वाटून घ्यायची आहे। तुम्ही थोडंसं पाणी पण ॲड करू शकता ते वाटण नीट वाटण्यासाठी। बघू शकता इथे छान त्याची चटणी झालेली आहे। ती आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया। नंतर त्याच भांड्यात आपण 6 टोमॅटो जे कापून घेतलेले त्याची चटणी करून घेऊया। इथे बघू शकता टोमॅटोची पण छान चटणी आता तयार झालेली आहे। आता गॅस पेटवून त्यावर एक पातेलं ठेवून पातेलं छान तापलं की त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल ॲड करायचं। तेल ॲड झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचाभर मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरं आपण ॲड करायचं आणि त्यामध्ये ठेचलेल्या 3 ते 4 लसणीच्या पाकळ्या आपण ॲड करायच्या। नंतर कढीपत्ता टाकून त्यामध्ये पाव चमचाभर हिंग आपण ॲड करायचं आणि नंतर जे मिरचीचं आपण वाटून घेतलेलं ते आपण ॲड करायचं। गॅस आता थोडा मंद करायचा आणि हे वाटण छान व्यवस्थित ढवळून घ्यायचं। नंतर त्यामध्ये आपण जे टोमॅटोची जी चटणी बनवून घेतलेली होती ती ॲड करायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी मिक्स करून आपल्याला जशी हवी कन्सिस्टन्सी टोमॅटोच्या साराची त्यानुसार आपण इथे पाणी ॲड करायचं आहे। तुम्ही बघू शकता छान अगदी टोमॅटोचं सार दिसतंय, त्याचा कलर पण अगदी मस्त आला आहे। जसं तुम्हाला पाणी हवं तसं तुम्ही ॲड करू शकता। नंतर इथे आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि 3 ते 4 कोकम ते आपण इथे ॲड करायचे आहेत। तर आता झाकण ठेवून साराला उकळी येईपर्यंत आपण हे सार उकळून घ्यायचं आहे। तर साधारण 10 ते 15 मिनटं साराला छान उकळी येते। तर अशा प्रकारे टोमॅटोचं सार आपलं तयार आहे। मित्रांनो, हे सार तुम्ही नक्की करून बघा। ते कसं झालं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आम्ही तुमच्यासाठी अशाच चमचमीत रेसिपी घेऊनच जाऊ। धन्यवाद।